नमस्ते, मी उज्ज्वला, महाराष्ट्र पुण्याहून। आज आपण आपल्या झाडांना किंवा रोपांना जे स्प्रे करतो त्या संदर्भामध्ये बोलणार आहोत। सगळ्यांना माहिती आहे आपण स्प्रे का करतो। एक सगळ्यात पहिलं म्हणजे स्वच्छ पाण्याचा स्प्रे करतो। सध्या उन्हामध्ये रोपांची लाहीलाही होतीये आणि पाण्याचा स्प्रे केल्यानंतर त्यांना थोडासा थंडावा मिळतो, त्यामुळे पाण्याचा स्प्रे करतो आपण। कीड वगैरे लागली असेल तर ती धुण्यासाठी किंवा कीड लागू नये म्हणून आपण एक प्रिकॉशन म्हणून स्प्रे करत असतो। आणि तिसरा स्प्रे म्हणजे जी काही आपण खतं तयार केलेली असतात, लिक्विड खतं, तर त्यांचा स्प्रे आपण करत असतो, जेणेकरून जे काही रोप पानांमार्फत हवेतलं वायू घेत असतात त्याचप्रमाणे ते जे उघडी छिद्र असतात त्याच्यातून ते आपलं जे काही खत आहे ते सुद्धा ऍब्झॉर्ब करू शकतील। पानांमार्फत सुद्धा ते खत घेत असतात आणि त्याचा जास्त चांगला आणि लगेचच दिसणार आपल्याला फरक पडतो। तर असे 3 प्रकारचे स्प्रे आपण करत असतो। तर आता सगळ्यात पहिला स्प्रे म्हणजे पाण्याचा स्प्रे हा उन्हाळ्यामध्ये खरं तर केलाच पाहिजे रोपांवरती। दिवसभर इतकं ऊन असतं, रोपांना बरं वाटतं आणि आपल्याला पण बरं वाटतं। आणि ह्या उन्हाळ्यामध्ये शोभेच्या वगैरे जी वनस्पती असतात ना त्यांना तर, किंवा सावलीमध्ये जे येणार आहे त्यांना मातीमध्ये पाणी देण्यापेक्षा असं स्प्रे मार्फत पाणी दिलेलं खूप आवडतं, कारण त्यांना लागत असते ह्युमिडिटी। आणि मातीमध्ये जर पाणी दिलं तर उगाच मुळांपाशी चिखल होण्यापेक्षा किंवा मुळांजवळ सतत ओलावा राहण्यापेक्षा जर त्यांच्या पानांवर वगैरे स्प्रे केला तर रोपं आपली आणखीन टवटवीत होतात, आणखीन फ्रेश दिसतात। त्यामुळे सगळ्या प्रकारच्या रोपांवरती तुम्ही पाण्याचा स्प्रे करू शकता। शिवाय पाण्याचा स्प्रे केल्यामुळं स्वच्छ होतात पानं वगैरे, फोटोसिंथेसिसचं काम म्हणजे अन्न बनवण्याचं काम चांगलं रोपं करू शकतात। याशिवाय जर कुठले किडे वगैरे असतील तर ते प्राथमिक अवस्थेमध्येच लगेचच धुवून जातात, आपल्याला कळत पण नाही, नकळतपणे आपण हे काम केलेलं आहे। दुसरा स्प्रे म्हणजे कीटकनाशकाचा। तर या उन्हाळ्यामध्ये कीटकनाशकाचा स्प्रे करताना तुम्ही प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं। जसं मी सांगते की आठवड्यामध्ये एकदा म्हणजे 7-8 दिवसांनी किंवा 10 दिवसांनी तुम्ही कीटकनाशकाचा कोणता ना कोणता घरगुती कीटकनाशकाचा फवारा हा केलाच पाहिजे। महिन्यातून एखाद्या वेळेस किंवा 1.5 महिन्यातून एखाद्या वेळेस डेटॉलचा स्प्रे तुम्ही करू शकता। 1 लिटर पाण्यामध्ये अगदी 3-4 थेंब डेटॉल टाकायचे, जास्त नाही। आता उन्हाळा आहे, 2 थेंब टाकलं तरी सुद्धा चालेल, इतकं अल्प प्रमाणामध्ये डेटॉल टाकायचं आणि त्याचा फवारा तुम्ही करू शकता। कारण मग मिलीबग वगैरे असतील तर ते प्राथमिक अवस्थेमध्येच लगेचच आटोक्यामध्ये येतात। अन्यथा आपलं गोमूत्र आहे, नीम ऑइल आहे, कांदा लसणाचं पाणी आहे, आणखीन मिरची लसूणचं पाणी आहे, खूप आहेत म्हणजे मी बऱ्याच कीटकनाशकांचं सांगितलेली आहे तुम्हाला माहिती। तुम्ही जर माझी प्लेलिस्ट चेक केली माझी बागची आणि त्याच्यामध्ये कीटकनाशकांचा एक फोल्डरच आहे, तर तुम्ही तो फोल्डर पहा। खूप सारी कीटकनाशकं जी घरगुती वस्तूंपासून आणि खूप पटकन बनणारी कीटकनाशकं आहेत त्यांचा तुम्ही वापर करू शकता। एन्झाईम वगैरे असं बरंच काय त्याच्यामध्ये आहे। तर तुम्हाला जे सोयीचं वाटतं, जे पटकन होतं, असे स्प्रे तुम्ही रोपावरती करायचे। आता हिवाळ्यामध्ये आपण काय करतो, 1 लिटर पाणी घेतो आणि त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा समजा नीम ऑइल किंवा 1 चमचा नीम ऑइल आणि 1 चमचा सोप टाकतो। तर आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये काय करायचं, अगदी अर्धा चमचा घेतला तरी सुद्धा चालेल। आणि जर नीम ऑइल नसेल टाकायचं, नुसतं सोप वॉटरनी जरी झाड तुम्ही धुतलं ना तरी चालेल। जो आपण पाणी मारतो ना त्याच्यामुळे सुद्धा बरेचसे कीटक आटोक्यात आलेले असतात। इथं मी फोटो दाखवतेय, या कीटकांचा प्रादुर्भाव आपल्या रोपाला होत असतो। पण हे सगळे आहेत ना, खरं सांगायचं तर हिवाळ्यामध्येच मी जास्त पाहिलेले आहेत। उन्हाळ्यामध्ये आपण हे जे पाण्याचा साध्या स्प्रे करतो ना त्याच्यामुळे जास्त असं काही कीटकांचं अटॅक दिसत नाही। आणि जर झाला तर तुम्हाला हे सगळे स्प्रे अवेलेबल असतात किंवा होऊ नये म्हणून तुम्हाला हे स्प्रे मारायचे असतात। आता जर मिलीबग वगैरे झाला किंवा कोळ्याची जाळी तर आपण लगेचच काढून टाकतो। मिलीबग झाला किंवा ते खवले किडे, जो मगाशी फोटो बघितला तुम्ही, असे खवले किडे वगैरे झाले, सरळ एक खराब झालेला टूथब्रश घ्यायचा जो सॉफ्ट असेल आणि पाण्याचा स्प्रे घ्यायचा, स्प्रे बॉटल आपली जी माती असते ना, मातीवरती न्यूजपेपर किंवा प्लॅस्टिकचा पेपर असं अंथरून टाकायचं, जेणेकरून आपण वरती जेव्हा टूथब्रशनी ते सगळं खरवडून काढू, घासून काढू किंवा धुवून काढू तर ते आपल्या मातीवरती पडलं नाही पाहिजे। तर हे सगळं थोडंसं निवांत असं काम आहे। काही जण म्हणतात ना की खूपच मिलीबग झालं, आता काय करायचं, तर मग हे करायचं।
मातीवरती वगैरे काहीतरी आच्छादन टाकायचं आणि सरळ टूथब्रश जो खराब झालेला आहे किंवा कलर करण्यासाठी बघा ते ब्रश असतात असे लांब ह्याचे असतात, तर त्या ब्रशनी वगैरे तुम्ही सरळ हे करू शकता. एखाद दोन असेल ना तर हाताने सरळ हे करायचं आणि काढून टाकायचं, ते पण जास्त काही भानगडीत पडायचं नाही. पण खूप झालं असेल ना तर असं करायचं. जमिनीत झाड लावलेलं असेल तर तुम्हाला अगदी शांत निवांत वेळेमध्येच हे काम करायचं आहे. डेटॉलनी खरं तर खूप पटकन फरक पडतो. जर खूप मिलीबग झाला असेल, रोप जमिनीमध्ये असेल किंवा कुंडीमध्ये असेल आणि पॉसिबलच नाही तुम्हाला बसून तेवढा वेळ देणं, तर तुम्ही सरळ डेटॉलचा फवारा करायचा. आणि हे सगळे फवारे आहेत ना म्हणजे कीटकनाशकाचे फवारे, जेव्हा कीटक लागतात किंवा किडे लागतात आपल्या रोपाला, तेव्हा दर तिसऱ्या किंवा दर चौथ्या दिवशी 3 वेळा 4 वेळा तुम्हाला हे फवारे करायचे असतात. म्हणजे तुम्ही म्हणताल आज केला त्याच्यावर डायरेक्ट 8 दिवसांनीच केला, तर तसं चालत नाही. कारण त्या किड्यांनी अंडी दिलेली असतात आणि ती 3-4 दिवसांमध्ये ब्रेक होत असतात, त्यातून त्यांची बाळं पिल्लं बाहेर येत असतात. मग त्यांना पण लहान अवस्थेमध्येच आपण स्प्रे केला की लगेचच परिणाम होतो आणि ती किडे हळूहळू दूर होतात. तर दर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी कुठला ना कुठला कीटकनाशकाचा फवारा तुम्हाला करायचाच आहे, जर तुमच्या रोपाला किड्यांचा प्रादुर्भाव झाला असेल तर. जर नसेल झाला तर आठवड्यात एकदा तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. पण जर झाला असेल तर दर तिसऱ्या दिवशी तुम्हाला फवारा करायचा आहे. हे पक्क लक्षात ठेवा. मला विचारतात की आम्ही ह्याचा फवारा केला, बरं नाही झालं, त्याचा फवारा केला. एका डोसमध्ये तुम्ही तरी बरे होता का? जर समजा तुम्ही आजारी पडले, दवाखान्यात गेले, तर डॉक्टर सुद्धा 3 दिवसाचा डोस देतो की नाही. त्याला काहीतरी एक सर्टन पिरियड असतो ना ते औषधं खाल्ल्यानंतर बरं व्हायला. मग या रोपांवरती सुद्धा तसंच आहे. आता तुम्ही म्हणता रोज करतो की, मग तर रोज पण नाही करायचं, नाही तर आपलं रोप जळून जाऊ शकतं. कुठलंही कीटकनाशक असलं तरी लाही ही अंगाची होणारच ना त्यांचा, कुठलाही सीझन असला तरी त्यांच्यावरती आपण रोज मिरची आणि लसणाचं हे टाकतोय किंवा गोमूत्र टाकतोय, तर त्यांना त्रास होणारच ना. तर तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी फवारा करायचा. आता प्रमाण मात्र खूप कमी घ्यायचं. गोमूत्रामध्ये नायट्रोजन असतं आणि पानांवरती खूप जास्त नायट्रोजन झालं तर पानं आपली जळून जाऊ शकतात. त्यामुळे जितकं जुनं गोमूत्र होईल तितकं प्रमाण कमी करायचं. आणि तसंही उन्हाळ्यामध्ये जर 1 लिटरच्या पाण्यामध्ये तुम्ही ते 10 ml पर्यंत, ते बघा औषधाचं निळं झाकण असतं ते मोजायला खूप सोपं असतं, 10 ml पर्यंत जर तुम्ही एरवी घेत असताल तर आत्ता उन्हाळ्यामध्ये 5 ml किंवा 7-7.5 mlच घ्यायचं. आणि जुनं झालं असेल तर 2.5 ml 3 ml इथपर्यंत घेतलं गोमूत्र तरी सुद्धा चालेल. तुम्ही ऑब्झर्व करा, एवढंच जरी गोमूत्र पाण्यात टाकलं तरी पाण्याचा वास येत असतो. त्यामुळे वरतून उन्हाची लाही आणि हे औषध जास्त, तर त्यांनी रोपं आपली खराब होऊ शकतात. गेल्या वर्षी एका ताईंनी नीम ऑइलचा स्प्रे करा असं सांगितल्यानंतर अर्धी बॉटल नीम ऑइल पाण्यामध्ये टाकून स्प्रे केला होता. रोप जळालं होतं. त्यानंतर त्यांनी मला मेसेज केला की आता रोप जळालं काय करायचं, तर काही करू शकत नाही आपण. असं रोप जळालं तर काय करू शकतो, पापडी होईल ना त्या पानांची. त्याच्यामुळं तेलाचा म्हणा किंवा गोमूत्राचा म्हणा, मिरचीचा म्हणा, कुठलाही फवारा करताना प्रमाण अगदी निम्म केलं तरी सुद्धा चालेल. खूप काही प्रकोप झाला असेल तर 1/3 पोर्शन घ्या, म्हणजे 10 ml ऐवजी 7 ml 7.5 ml आणि दर तिसऱ्या दिवशी फवारा करा. शिवाय उन्हाळ्यामध्ये हे सगळे फवारे एकतर सकाळी 10च्या आधी किंवा संध्याकाळी 5-5:30-6 नंतर, उन्ह उतरल्यानंतर करायचे. एकदम उन्हामध्ये केलं तरी सुद्धा तेच आपली रोपं खराब होऊ शकतात. आणि शक्यतो खूप कीड वगैरे झाली असेल तर माती झाकून टाकण्याचा एक छान पर्याय आहे तुमच्याकडे, माती झाकून टाकायची. आता तिसऱ्या प्रकारचा स्प्रे म्हणजे खतांचा स्प्रे सांगितलं. खतांचा स्प्रे सुद्धा तुम्हाला 8-10 दिवसांच्या अंतराने दिलं तरी चालेल. जेव्हा आपली रोपं छान छान फुलं देत असतात तेव्हा त्यांना जास्त खाऊची गरज असते आणि म्हणून आपण मातीमधून त्यांना लिक्विड खतं देत असतो. सॉलिड खतं महिन्यात एकदा देतो. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर नक्की पहा. खूप छान माहिती आहे कुठली खतं द्यायची, कशी द्यायची या संदर्भामध्ये. इथं मी नंबर देते, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि मातीमधून खतं देण्याबरोबर तुम्ही जर पानांवरून खतं दिली ते सुद्धा रोपाला आवडेल, ती सुद्धा रोपं छान हे होतील. पण जेव्हा फुलं वगैरे येतात ना तेव्हा हे करायचं नाही. फूल येऊन गेल्यानंतर जेव्हा दुसरा बार सुरू होतो ना
फुलं येण्याचा, तेव्हा खाऊची गरज असते रोपाला, मग त्यावेळी आपण त्यांना खतं देतो. मग त्याच वेळी आपण असा आधीमधी फवारा ह्याचा करू शकतो खतांचा. आता मी तुम्हाला सांगितलं 8-10 दिवसातून एकदा कीटकनाशकांचा फवारा करा आणि 8-10 दिवसातून एकदा खताचा फवारा करा. मग आता हे कसं काय कॉम्बिनेशन करायचं, तर आता हे पहा, समजा तुम्ही आज रविवार धरूया, रविवारी जर कीटकनाशकाचा स्प्रे केला, तर जर रोप तुमचं सुदृढ असेल, त्याला किडे वगैरे लागले नसतील, तर जर किडे वगैरे लागले असतील तर आधी ते बरे करा, त्यासाठी जर 3-4 दिवशी फवारा करा. आणि जर सुदृढ रोप असेल, छान रोप असेल, छान फुलं येत आहेत, त्याला वाढ उत्तम होत आहे, अशा रोपाचं मी सांगते. जर आज रविवार आहे, तुम्ही कीटकनाशकाचा फवारा केला, तर तुम्ही बुधवारी किंवा गुरुवारी खताचा स्प्रे त्याच्यावरती करू शकता. खताच्या स्प्रेचं सुद्धा तसंच, खताच्या स्प्रेचे सुद्धा व्हिडिओ आहेत आणि स्पेसिफिक एक लिक्विड खताचा सुद्धा व्हिडिओ आहे, इथे मी तो नंबर देईन, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून तशी खतं बनवू शकता. खूप सारी खतं आहेत, कांद्याचं पाणी, केळ्यांच्या सालींचं पाणी, जीवामृत आहे, भरपूर आहेत, भरपूर खतं आहेत. तुम्ही प्लेलिस्ट मधल्या फोल्डरमध्ये सुद्धा चेक करू शकता. तुम्हाला जे पाहिजे त्या खताचा तुम्ही स्प्रे करू शकता. केळ्याच्या सालींचा स्प्रे करायचा नाही, हा सगळ्यात पहिला रूल लक्षात घ्या. चहा पावडरच्या पाण्याचा स्प्रे करायचा नाही. काय होतं, केळ्यामध्ये नाही म्हटलं तरी थोडंसं साखरेचा अंश हा सालीच्या ह्याच्यामध्ये असतोच आणि त्याच्यामुळं कदाचित चिकट होऊ शकतात पानं, आणि पानं चिकट झाली की त्याच्यावर धूळ लवकर साठते आणि धूळ लवकर साठली की फंगस होते, म्हणजे बुरशी होते, किडे लागतात किंवा मुंग्या पटकन होतात, असे प्रकार होतात. त्यामुळे केळ्यांच्या सालीचा कधीही स्प्रे करायचा नाही. कांद्याच्या सालीचा स्प्रे करू शकता, जो खतासारखा पण काम करतो, कीटकनाशकासारखा पण काम करतो, किंवा साफचा स्प्रे करू शकता. जे काही किचन लिक्विड आपण बनवतो, किचन वेस्टचं लिक्विड, त्याचा स्प्रे करू शकता. बरेचसे आहेत, लिंबाच्या सालींचा, फळांच्या सालींचा, एन्झाईम सुद्धा खत सुद्धा होईल आणि कीटकनाशक सुद्धा होईल. असे एक कंबाईन बघायचे, म्हणजे मग आपले 7-8 दिवसातून एकदा केलं तरी चालतं. तर असे तुम्ही खतांचे स्प्रे करायचे. हे सुद्धा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचे. उन्हाळ्यामध्ये शक्यतो संध्याकाळच्या वेळेतच स्प्रे करा, म्हणजे जरा छान वाटतं, रोपांना पाणी पण असतं त्यामुळं आणि कीटकांवरती सुद्धा वर्क होतं त्यामुळं. आता मला तर इतकंच आठवते, आता अजून काय पटकन असं बोलण्यासारखं नाहीये. जर एखादा मुद्दा विसरला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग मी त्याच्यावरती बोलेन किंवा तसं उत्तर देईन तुम्हाला. बाकी तर मला असं वाटतंय मी सांगितलंय सगळं, पण काय होतं, सटकून जातो ना एखादा मुद्दा, तर तसा जर सटकला असेल तर द्या मला आठवण करून. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते.